हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ. जे तुम्ही स्क्रीनमध्ये बघताय त्या आहेत प्युअर महाराणी पैठणी, ज्यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 15,000 रुपये. तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.